नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ. आपणा सर्वांचं स्वागत आहे शेतीविषयक आपल्या कृषी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांदा रोपवाटिका. हे बघा, ही माझी स्वतःचे कांदा रोपाचं प्लॉट आहे. दिनांक 22 ऑगस्ट रोजी आपण अशा पद्धतीनं कांद्याचं रोप टाकलेलं आहे. आज दिनांक 26, साधारण 5 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 5 दिवसांमध्ये आपण बघू शकता कांद्याचे जे बी आहे ते अंकुरित झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं कांद्याचं बी हे अंकुरलेलं दिसतं. या ठिकाणी पंचगंगा एक्सपर्ट स्पेशल हे साधारण 90 ते 100 दिवसात काढण्याला येणारे जे कांद्याचं बी आहे ते आपण टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा सांगायचा मुद्दा की अशा पद्धतीनं बेडवरती कांदा टाकल्यामुळं बियाणांची उगवण अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. तसेच पुढे जे सप्टेंबरमध्ये भाद्रपद महिन्यामध्ये जे काही या भागात मोठा पाऊस होतो त्याच्यामुळे कांदा रोपांचं होणारं जे नुकसान आहे, म्हणजे पाणी साठतं आणि नंतर ऊन पण असते, तर त्यात जे कांदाची जी लहान रोपं आहेत त्याचं मर्तुकीचं प्रमाण वाढलेलं असते. तर त्यासाठी हे जे बेडवरती असं टाकल्यामुळं वरती रोप राहते आणि खाली जी पाणी जायला जागा आहे तिथून पाणी निघून जाते. त्याच्यामुळे कांद्याची मर होत नाही आणि आपल्याला जास्तीत जास्त कांद्याची रोपं लागवडीसाठी मिळतात. तर हे बेड जे टाकले आहे ते कोणत्याही रेझरच्या साह्यानं किंवा बेडच्या साह्यानं टाकले नाही आहेत. माझ्याकडे 30 HP चा ट्रॅक्टर आहे आणि 30 HP च्या ट्रॅक्टरसाठी एक 5 फणपाळे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना माहीत असेल की जे मका हे पीक घेतात, उत्पन्नाची मका, तर ते मका पीक घेण्यासाठी त्या अवजाराला असे 3 पत्रे येतात की त्या 3 पत्रे लावून पाठीमागं मका हाताने टाकली जाते. तर शेतकरी मित्रांनो, आपण मधला एक जो पत्रा आहे, मधल्या फणाचा, मागचे जे 3 फण आहेत त्यातले जो मधला फण आहे त्याला पत्रा न लावता जे साईडचे 2 फण आहेत बाहेरच्या बाजूचे, त्याला आपण 2 अशा प्रकारे जे मका टाकण्याचे जे पत्रे आहेत ते पत्रे लावलेले आहेत. 5 वरती घेतलेले आहे आणि अशा पद्धतीनं त्याच्यामुळं बेड पडतात. थोडंसं दाताच्या साह्यानं ते सपाट करून घ्यायचं आहे आणि असे अतिशय छान असे विदाऊट रेझरच्या साह्यानं बेड टाकताना थोडंसं मधलं जे अंतर आहे ते वाढतं आणि बेडची साईज कमी होणे किंवा शिग लागण्याचा प्रकार होतो. तर असा कोणताही याच्यामध्ये प्रकार होत नाही. याच्यामध्ये तुम्ही कांद्याची लागण देखील अशाच पद्धतीनं बेड टाकून करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो की फक्त आज 6वा दिवस आहे. तर आज 6व्या दिवशी अतिशय चांगल्या प्रकारची उगवण आपल्याला दिसत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकाल की ही जी नायलॉनची जाळी आहे ती अशी मी संपूर्ण चारी बाजूनं बांबूची साईन लावलेली आहे. याचा फायदा एकच की गेल्या वर्षी थोडासा तोच प्रॉब्लेम येत होता की जे असे भटकणारे जे कुत्रे असतात वगैरे आसपासची, तर आपण त्यांना सारखं थांबवू शकत नाही किंवा सारखं त्यांच्या लक्ष देऊ शकत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीची एकदाच जाळी लावली. साधारण आमच्या भागात ही 300 रुपये किलोनं मिळते आणि ही साधारण एक 4 किलो जाळी आहे. 5 किलो आणली ती शिल्लक राहिली 1 किलोभर. 4 किलो जाळी आहे आणि बांबूच्या साह्यानं फक्त वरती एक तार ओढून खाली जाळी जमिनीबरोबर सोडून दिली आहे आणि हे जाळीचं 3रं वर्ष आहे. 3 वर्ष तरी अजून टिकलेली आहे जाळी आणि यावर्षी देखील तिला काय होणार नाही, कारण आपलं काम झालं की ती काढून ठेवायची. अशा छोट्या पिकांसाठी उपयोगी येते. आता रेन पाईपचं म्हणाल तर साधारण हे 150 फूट अंतर आहे आणि 150 फुटापर्यंत ही रेन पाईप साधारण 3 टाकलेली आहे. ती आपण आज वरून खाली घेणार आहे. सुरुवातीला बेडचा
व्यवस्थित गारा होण्यासाठी आपण ते बेडवर ठेवलेले आहे. बी अंकुर झालेलं आहे. त्या पाईपच्या खालचं बी वाया जाऊ नये किंवा तिथली रोपं मरू नयेत म्हणून आपण ते खाली घेणार आहे. 9 ते 10 आपले बेड पडलेले आहेत. तर 4 बेड एका लाईनवरती आरामात कवर होत आहेत. शेतकरी मित्रांनो, यापुढील जे काही अपडेट असतील ते अशाच पद्धतीने आपणास सांगितले जातील. रेन पाईप कसं वर्किंग करतं आहे, ते क्षेत्र भिजतं आहे कसं, ते आपल्याला पुढच्या व्हिडिओ दाखवले जाईल. धन्यवाद.